काळा पैसा जमवला त्याचं काय, त्याला तुमचं समर्थन आहे का? काळा पैसा तो उद्योजकांचाच नाही, तो सरकारी अधिकाऱ्यांचा असो राजकारण्यांचा असो, त्याला आमचा नेहमीच विरोध राहिलेला आहे. आणि म्हणून आम आदमी पक्ष जे निवडणुकीचं राजकारण करतं तेव्हा आम्ही पैशा ज्या देणग्या असतात ह्या देणग्या फक्त आणि फक्त व्हाईटनेच घेतो, चेकनेच घेतो, ऑनलाईनच घेतो. त्याच्यामुळे काळ्या पैशाला उद्योजक असो, मी तेच म्हटलं, उद्योजक असोत किंवा आणखीन कोणी असो, त्याला पूर्णपणे आमचा विरोधक आहे. ज्याच्याकडे काळा पैसा सापडेल, काळा पैसा म्हणजे भ्रष्टाचार आहे ना, आमच्या पक्षाचा जन्मच भ्रष्टाचाराच्या विरोधात झालेला. ह्याला तुमचं समर्थन आहे का? MIDC जो सापडला पैसा आहे त्याला तुमचं समर्थन, कसं काय समर्थन? अजिबात समर्थन नाही. एकीकडे उद्योजकांना तुम्ही सुविधा दिल्या पाहिजे म्हणतात, मग त्याच्यातून हा काळा पैसा तयार होतो. नाही नाही नाही, तुम्ही गल्लत करताय. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला संरक्षण मिळालं पाहिजे. उद्योजक ह्या देशाचे नागरिक आहेत, चांगले उद्योजक आहेत, चुकीच्या गोष्टी करणारे उद्योजक आहेत. चुकीच्या गोष्टी करत असेल तर मग तो काळा पैसा असो, गुंडागर्दी असो, भाईगिरी असो, जे प्रामाणिकपणे काम करतायत. आज तुमची बैठक कशासाठी होती, काय काय ठरवलं? आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका आम आदमी पक्ष पूर्ण ताकदीने उतरत आहे. आणि म्हणूनच आज जालना जिल्हा, जिल्ह्यातले सर्व तालुके आणि जालना शहरातल्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली आणि याच्यामध्ये चर्चा करून सूचना देण्यात आल्या, त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं, ज्याला राज्याचे अध्यक्ष आणि सचिव उपस्थित होते. औद्योगिक वसाहतीतील काही आपण आता त्यांना मदत करण्याचं काही? औद्योगिक वसाहतीत असं आम्हाला गेल्या आठवड्यामध्ये काही उद्योजकांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की इथे अत्यंत दमनशाहीचं, गुंडगिरीचं, भीतीचं वातावरण आहे. आम्ही रोजगार निर्मिती करतो, प्रामाणिकपणे कर भरतो सरकारला आणि बेरोजगारीच्या प्रश्नाला उत्तर देतो, सरकारच्या अर्थव्यवस्थेमध्ये एवढं मोठं योगदान करतो आणि अशा वेळेस आम्हाला जर संरक्षण नसेल तर कसं काय होणार? आणि देशाची अर्थव्यवस्था, राज्याची अर्थव्यवस्था याच्यामुळे धोक्यात येऊ शकते. त्याच्यामुळे प्रामाणिकपणे कर भरणारी जी काही माणसं आहेत, जे उद्योजक आहेत, जे जालना जे एक मोठा स्टील हब आहे, इकडची MIDC इंडस्ट्रियल इस्टेट खूप मोठ्या प्रमाणात देशभरात पसरलेली आहे, तर त्यांना संरक्षण देण्याचं काम हे सरकारचं आहे. दुर्दैवाने स्थानिक राजकीय पुढारी, काही लोक तर तिथे पार्टनरशिप जाऊन मागत आहेत त्यांच्याकडे. त्याच्यामुळे 2000 कोटीचा मालक असणारासुद्धा व्यक्ती जेव्हा घराबाहेर पडते तेव्हा ती परत व्यक्ती घरी येईल की नाही, त्यांच्याकडे गँगवॉर केलं जातं आहे, गुंडागर्दी केली जाते. तर त्यांनाच नव्हे तर देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला भीतीविरहित जीवन जगता आलं पाहिजे, हेच आपल्या संविधानात लिहिलेलं आहे. आणि आम आदमी पक्ष प्रत्येक नागरिकाच्या सोबत उभा राहील, जो प्रामाणिकपणे काम करतो आहे, तो उद्योगपती असो, शेतकरी असो, आदिवासी असो, शहरीतला नोकरी करणारा माणूस असो, तर ते कर्तव्य आम्ही पूर्णपणे पार पाडणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या MIDC जेवढे उद्योजक आहेत त्यांची बैठक घेणार, हा प्रश्न समजावून घेणार आणि संविधानिक मार्गाने त्यांना जी काही मदत करायला पाहिजे ती मदत आम आदमी पक्ष पूर्ण ताकदीने करणार आहे. काय नाव? धनंजय शिंदे, आम आदमी पक्ष महाराष्ट्र राज्य सचिव.